आजीच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। आज आपण करणार आहोत गावरान पपईची बर्फी। त्याचं तुम्हाला मी साहित्य सांगते। पपई, साखर, दूध पावडर, पिस्ता। आपण पपई कापून घेऊया दोन्ही साइडनं, मध्ये पण काप करून घेऊ। पपईची साल काढून घेऊया। मिक्सरमधून या तुकडे मी काढून घेते, याचा पल्प करते। भरून आपला पल्प गॅस पेटून मी कढई गरम करून घेतलेली, 1 चमचा तूप टाकले त्याच्यात। आता हा पल्प ओतते मी। पल्प गरम झालेला आहे, आपण त्यात साखर टाकूया। हलवून घेऊ एकसारखा सगळीकडनं, साखर विरघळून घेऊ। मिश्रणाचा गोळा आपला घट्ट झालेला आहे। आता आपण खाली उतरून घेऊया। दूध पावडर घालू त्याच्यात। दूध पावडर घालून घेते मी, जशी लागेल तशीच घालायची। दूध पावडर मी मिक्स करून घेते, व्यवस्थित मिक्स करून मग ताटामध्ये ओतून घेते। ताटाला मी तूप लावून घेतलेले, त्यात हे मिश्रण टाकते मी। पिशवीत मी एकसारखी वडी थापून घेते। वेलची पूड, पिस्ता, याचं आपण मार्किंग करून ठेवूया। थंड झाल्यावर काढूया। थंड झाले, आपण आता काढून बघूया। एकदम मस्त गावरान पपईची बर्फी तयार आहे। तुम्ही घरी करा, खा आणि मला नक्की सांगा।